जून महिन्यात नाशिक रोड परिसरात होत असलेला बिबट्याचा वावर नाशिक रोड परिसराशी असलेले ऋणानुबंध विषद करतोय. या परिसरात बिबट्याने अनेकांवर हल्लाही चढवला. बिबट्याचा सततचा वावर पंचक्रोशीत चिंतेचा विषय बनला असताना अथक प्रयत्नानंतरही वनविभागाला बिबट्याला पकडण्यात यश आले नाही. काल रात्री पुन्हा बिबट्याने दर्शन दिले. गायकवाड मळा नाशिक रोड या ठिकाणी मध्यरात्रीच्या वेळी बिबट्याचे आगमन झाले. बराच वेळ बाहेर बांधलेल्या कुत्र्याशी तो खेळत बसला. तसेच संजय काशीनाथ गायकवाड यांच्या घराला प्रदक्षिणा मारून गेला आणि त्यांनी लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात तो कैदही झाला. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी बऱ्याच वर्षांपासून लाईट नाही. वारंवार नगरसेवकांना महापालिकेला अर्ज करूनही या ठिकाणी पथदिवे बसवले जात नाही. या ठिकाणी सापही बऱ्याच प्रमाणात आहेत. वनविभागाला पिंजरा लावण्याची विनंती या स्थानिक लोकांनी केली. माझा सामनगाव रोड ते मळा आहे, तिथे बिबट्या रात्री 1 सुमारास येऊन वाट्यावरती बसलेला होता. तर कुत्रे वगैरे भुकताने आम्ही आला वाटतं तो चोर वगैरे आला, आम्ही बघितला तर बिबट्या निघाला. 23 जूनला रात्री 1 बिबट्याचं कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. तर आम्हाला मळ्याचं वातावरण आहे, आम्हाला सकाळी लवकर उठावं लागतं, आमचे लहान मुलं आहे. मग वनविभागाला विनंती का बा पिंजरा लावा आमच्या इथं, आणि गाई वगैरे पण आहे आमच्याकडे जनावर, तर तेवढी विनंती त्यांनी मान्य करावी. मी गायकवाड मळा इथे, आमच्या लाईटी नाही रस्त्याला. गेल्या 2-3 महिन्यापासून आपल्या ग्रामीण भागामध्ये मोगाव पळसे बाबलेश्वरच्या घटना होत आहेत. या आपल्या बिबट्यामुळे 2-4 लहान मुलांचा बळी पण त्याच्यामध्ये गेला आहे. कालच आमच्या गायकवाड आमच्या नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 19 आमच्या गायकवाड वस्तीवर काल रात्री 1 बिबट्याचे CCTV फुटेज आढळून आले. तरी वनविभागाला मी विनंती करतो की इकडे खूप भीतीचं वातावरण पसरलेलं आहे, तरी इकडे पिंजरा लावा. महिलांमध्ये व सर्व मळ्यामध्ये सर्व महिला असेल माणसं असतील सर्व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्री कोणी घराच्या बाहेर निघत नाही, तरी वनविभागाने याची दक्षता घ्यावी ही विनंती करतो. तसेच महानगरपालिकेने या ठिकाणी पथदीप उपलब्ध करून द्यावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, नाशिक रोड.